नमस्कार. आज आपण मोतीचूर बुंदीचे झटपटरित्या लाडू बनवून घेणार आहोत. अतिशय रसरशीत आणि झटपटरित्या बनतील असे हे लाडू आहेत. कोणीही सहजपणे बनवू शकतील. तर आता हे लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि मोडून जर आपण बघितले तर आतून मस्तपैकी सॉफ्ट असे मोतीचूर बुंदीचे लाडू काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. बरं, हे मोतीचूर बुंदीचे लाडू बनवण्यासाठी अजिबात बुंदी पाडण्याची देखील टेन्शन घ्यायचं नाही. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मोतीचूर बुंदीचे लाडू बनवण्यासाठी मोतीचूर बुंदी पाडण्याची अजिबातच टेन्शन घेण्याची गरज नाही. तर मार्केटमध्ये म्हणजेच हलवाईच्या दुकानामध्ये या बुंदी उपलब्ध असते 1 किलोच्या प्रमाणामध्ये. तर आता इथे मी मोतीचूर बुंदी घेतलेली आहे 1 किलो. नॉर्मल बुंदी देखील मिळते, पण आज आपण मोतीचूरचे लाडू बनवून घेणार आहोत. त्यामुळे इथे मी 1 किलो ही मोतीचूर बुंदी घेतलेली आहे. मस्तपैकी दाणेदार अशी ही मोतीचूर बुंदी आपल्याला इथे उपलब्ध झालेली आहे. बरं, मोतीचूर बुंदी ही पॅकिंगमध्ये असते, त्यामुळे ही एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळलेली असते. आता या बुंदीचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला 1 किलो बुंदीसाठी 1 किलो साखर घ्यायची आहे. तर याचा आपल्याला 1 तारी पाक बनवून घ्यायचा आहे आणि पाक बनवण्यासाठी आपण जे भांडं वापरणार आहोत ना, ते थोडंसं जाडबुडाचंच घ्यायचं. आता या पातेल्यामध्ये मी 1 किलो साखर घालून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. आता पाणी किती घालायचं? तर साखर बुडेल इतकं पाणी घालायचं आणि त्यावर थोडंसं अर्धा कप जास्तीचंच पाणी घालायचं. म्हणजे कसं आहे, की पाक थोडासा आपल्याला सैलसरच ठेवायचा आहे, म्हणजे एक तारी पाक ठेवायचा आहे. तर अर्धा कप जर तुम्ही थोडं एक्स्ट्रा पाणी घातलं तर व्यवस्थित असा पाक बनून तुमचा तयार होईल. तर आता इथे मी ताटामध्ये बुंदी घालून घेतलेली आणि तुम्हाला दिसत असेल कुरकुरीत अशी ही बुंदी आहे. आणि आता पाक बनवायला ठेवल्यानंतर आपल्याला साखर छान अशी मिक्स करून घ्यायची, विरघळून घ्यायची आहे. मोतीचूर बुंदीचे लाडू बनवण्यासाठी फक्त आपल्याला पाकाची एकच काळजी घ्यायची आहे. फक्त आपल्याला 1 तारी पाकच बनवायचा आहे. 2 तारी पाक बनवला किंवा पाक थोडासा 1 तारीपेक्षा पुढे गेला तर लाडू हे कडक होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच आपल्याला 1 तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर आता साखरेकडे म्हणजेच थोडक्यात पाकाकडे आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचं आणि हा पाक व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा. म्हणजे कडेला जी साखर तयार होते ना, तर ती पुन्हा आपल्याला या पाकामध्ये घालून घ्यायची आहे. आता बोलता बोलता इथे मी 15 ते 20 वेलची जी आहे त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि त्याला छान असं कुटून घेणार आहे. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर ती देखील घालू शकता. पाक आता जवळपास होतच आलेला आहे, कारण की सुरुवातीला मी गॅस थोडासा फुल ठेवला होता. म्हणजे पाणी पटकन उकळतं, साखर पटकन विरघळते आणि पाक लवकर होण्यास मदत होते. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटेल की आता पाक होत आलेला आहे, त्यावेळेस गॅस आपण एकदम मंद करून टाकायचा, एकदम स्लो करायचा. आता हा पाक होत आलेला आहे आणि आता हा झाऱ्यावरती आपण चेक करून घेणार आहोत. शेवटचा थेंब आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि छान असा हा शेवटचा थेंब आपल्याला दाटसर दिसायला लागला की पाक तयार झाला असं समजायचं. दुसरी गोष्ट म्हणजे 2 बोटांच्या सहाय्याने आपल्याला पाकाचा थेंब अशा पद्धतीने करून बघायचे. एक तार जर आपल्याला दिसली ना तयार झालेली, तर तो पाक तयार झाला असं समजायचं. आता हा पाक जो आहे ना तो तयार झालेला आहे. तुम्हाला दिसतंय का इथे? एक तार तयार झालेली आहे. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता या पाकेमध्ये आपल्याला ही जी बुंदी आहे ना ती सगळी घालून घ्यायची आहे. या पाकात आपल्याला सगळीच बुंदी घालून घ्यायची. अर्धी आता आणि अर्धी नंतर अशा प्रकारे बुंदी अजिबातच पाकात घालायची नाही. एकत्र बुंदी घातली ना म्हणजे पाकात छान अशी मुरते ती. आता सगळी बुंदी घालून घेतलेली आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊया. आपण इथे रेडीमेड बुंदी वापरलेली आहे आणि रेडीमेड बुंदी ही साधारणपणे कुरकुरीतच तळलेली असते, कारण की ती जास्त दिवस टिकावी म्हणून. आता या बुंदीला ज्यावेळेस आपण पाकामध्ये मिक्स करतो ना, तर पाक पूर्ण शोषून घेण्यासाठी ही बुंदी थोडीशी वेळ घेते. तर व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी कुटून घेतलेली वेलची घातलेली आहे. थोडंसं आपल्याला इथे मनुके घेतलेले आहेत आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते देखील मी घालते. मनुके काजूचे तुकडे घालायचे नसतील तर मगज बी तुम्ही घालू शकता. आता इथे मी थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. तर आता वेलची आणि जायफळ थोडं थोडं घालायचं म्हणजे खूप छान असे मोतीचूरचे लाडू बनून तयार होतात. तर थोडंसं जायफळ आपल्याला घालायचंय. किसल्यानंतर आपल्याला याला मिक्स करून घ्यायचंय. आता ही बुंदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ही बुंदी मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून या बुंदीला जवळपास 1 तासभर तरी झाकून ठेवायचे आणि या 1 तासामध्ये अधेमध्ये आपल्याला ही बुंदी व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, खाली हाताळाला पाक बसलेला असतो ना, तो पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि वरची जी कोरडी बुंदी राहिलेली असते ना, मिक्स केल्यामुळे पुन्हा त्या बुंदीला पाकामध्ये मिक्स केलं जातं आणि व्यवस्थित बुंदी एकजीव होते, पाक व्यवस्थित शोषला जातो. आता बघा थोड्या वेळात
वेळानंतर मी पुन्हा झाकण काढून ही बुंदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बुंदीला पूर्णपणे पाक शोषून घेण्यासाठी 1 ते सव्वा तास लागला आणि या 1 ते सव्वा तासामध्ये मी जवळपास 2 ते 3 वेळा अशा प्रकारे ही बुंदी व्यवस्थित मिक्स करून घेतली, म्हणजे व्यवस्थित पाक या बुंदीमध्ये मिक्स होईल. आता हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. आणखीन थोडा वेळ मी हे 5 ते 10 मिनिटं ठेवणार आहे आणि याचे आता लाडू आपल्याला बनवून घ्यायचे 5 ते 10 मिनिटानंतर. मिश्रण छान असं आता तयार झालेलं आहे मोतीचूरच्या लाडूसाठी. आता बघा ही बुंदी खूप छान अशी हिने पाक शोषून घेतलेल्याने आपल्याला दिसतंय. तर जास्त कोरडी देखील करून घ्यायची नाही आणि जास्त ओलसर देखील हे लाडू ठेवायचे नाहीत, म्हणजे ही बुंदी ठेवायची नाही. अशा प्रकारे ही बुंदी आपल्याला व्यवस्थित मिक्स झाली ना की लगेचच लाडू करून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे मी हे लाडू बनवून घेते आणि झटपटरित्या सगळे लाडू बनवून झाल्यानंतर ते बनवून देखील दाखवणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मोतीचूरचे लाडू बनवत असताना जास्त दाबून बनवायचे नाही, हलक्या हाताने ते लाडू बनवायचे. ते मस्तपैकी असे हे लाडू बनून तयार होतात. तर आता सगळे लाडू मी बनवून घेते. रेडीमेड बुंदी आणल्यामुळे आपलं काम थोडं सोपं झालेलं आहे आणि एकसारख्या आकाराची सगळी बुंदी असल्यामुळे खूप सुंदर असे लाडू काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. फक्त आपल्याला इथे एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आणि तयार बुंदी यामध्ये घालून हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर बघा 1 किलो बुंदीमध्ये जवळपास 34 ते 35 लाडू तयार होतात. मोडून देखील दाखवणार आहे आणि आजची मोतीचूर बुंदी लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. खूप सुंदर असे हे लाडू बनून तयार झालेले आहेत, एकसारख्या आकाराचे आणि आतून मस्तपैकी रसरशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.